हांगेशिन प्रतिबंध बांधवांक नानी मागील नमस्कार मस्त दीस जाल्या तुमगेला उलयनाशी तशी आज एक आमगे घरला जल्लेले श्रीनिवास कल्याणाची एक झलक तुमका पेटून दिता आसा. पार्ट 1 पार्ट 2. पार्ट 1 अंतू हांगा आम्ही फूल जेवणा तयारी पुरा कशी करताची म्हणून त्या विषय मागिरी पार्ट 2 हांगा देवान आमगे घरला येऊन त्या देवस्थाना भटमामानी एक पूज करचे ताजी एक झलक नेक्स्ट व्हिडिओ घालता. आज ही जेवणानी फुला तयारी फूल मोगारे आमका इंडिया देखून फ्रेश फुल दिसूची हाडून एकलो दिता. भारी लायक असता फुल मारी शमटे पुरा हांगाचे मागीर रात्री भर बसून त्या माळा देवाक भूदेवी श्रीदेवी श्रीनिवासाक मागीर तयारी पुरा असता. त्या या व्हिडिओ तुम्ही पळयत. जेवणाक घरल्या पूज असल्यारी हांवेची पुरा तयार करचे आमची घर जेवणा पुरा. या पटी मस्त बिझी अशी. या पटी आमका देवस्थानाचे रंगभट म्हणून उडपाचो ताण पुरा तयार करून दिलेला आमका. भारी लायक जेवण गेले. कापी चाक चट्टंबड केलेलो भारी लायक आमगेल कोड्याला केला वरीची चट्टंबड आशिल्लो. मागीर जेवणाक आनी आलू सागू मागीर अवनासाचे पायनापल मेणसिनकाई म्हणून अयो भारी लायक तिखशे मिठशे गोडशे भारी लायक आशिल्ले. तांगे बिब्या उपकरी बिसिबेळे भात मागीर ताणे लायक उब्बटी गांवच्या वरीची भारी लायक उब्बटी आणि मैसूर पाकू तागेल भारी फेमस त्या आशिल्ले. तशी गमजल देवाक प्रसाद त्या पुरा या व्हिडिओ तुमगे उठू शेअर करतास. वेंकटरमणो वेंकटरमणो संकटहरण वेंकटरमणो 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 संकटहरण वेंकटरमणो. भक्तीचो उवारू भरला भवलोकारी भक्तीचो शयन कमल नयन शतावतारी शेष शयन कमल नयन शतावतारी. भक्तीचो उवारू भरला भवलोकारी भक्तीचो उवारू भरला भवलोकारी. भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी भगवंतु बसला हृदय सिंहासनारी. आस्तिक मन सागरांतू आनंदाचे पाळ आस्तिक मन सागरांतू आनंदाचे पाळ. आध्यात्मलोक विहार शोक दुःख परिहार आध्यात्मलोक विहार शोक दुःख परिहार. संकर्षणाले अंतकरण मोवाळ संकर्षणाले अंतकरण मोवाळ. संकट
सिंहासनारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी दानी महादानी समाधानी अमगेलो धनी दानी महादानी समाधानी अमगेलो धनी लोकाक जननी तुम्ही परम पावनी लोकाक जननी तुम्ही परम पावनी संतान आम्ही तंगेले दान मिळले जीवन संतान आम्ही तंगेले दान मिळले जीवन अनर्थ सर्व माया जत्ता अनंताले दयेन अनर्थ सर्व माय जत्ता हरी अनंताले दयेन भक्ती चौवारू भरला भवलोकारी भक्ती चौवारू भरला भवलोकारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी माग तुवा मोह सोडू नामणा उदारी माग तुवा मोह सोडू नामणा उदारी शेष शयन कमल नयन शतावतारी शेष शयन कमल नयन शतावतारी